Here we discuss partial fraction. Partial fraction, first type, integration of px square plus qx plus r upon x minus a, x minus b, x minus c dx equal to a upon x minus a, b upon x minus b, c upon x minus c. म्हणजे काय करायचं आहे, तर तीन फॅक्टर असतील तर a अपॉन पहिला फॅक्टर, b अपॉन दुसरा फॅक्टर, c अपॉन तिसरा फॅक्टर. समजा दोन असतील तर a अपॉन पहिला फॅक्टर प्लस b अपॉन दुसरा फॅक्टर, म्हणजे जेवढे असतील त्याप्रमाणे करायचं आहे. इव्हॅल्युएट इंटिग्रेशन ऑफ 3x स्क्वेअर प्लस 4x मायनस 5 अपॉन x स्क्वेअर मायनस 1 x प्लस 2 dx. एक्झाम्पल आहे तसं घेतलं. आता इथं x स्क्वेअर मायनस 1 याचे फॅक्टर पडत आहेत. पहिला फॅक्टर x मायनस 1, दुसरा फॅक्टर x प्लस 1. I is equal to integration of 3x square plus 4x minus 5 upon x minus 1 x plus 1 x plus 2 dx. तीन फॅक्टर आहेत, म्हणजे a अपॉन पहिला फॅक्टर, b अपॉन दुसरा फॅक्टर, c अपॉन तिसरा फॅक्टर. पार्शियल फ्रॅक्शन हे एक्झाम्पल सोडवायचं आपल्याला. 3x स्क्वेअर प्लस 4x मायनस 5 अपॉन x मायनस 1 x प्लस 1 x प्लस 2 इक्वल टू a अपॉन x मायनस 1 प्लस b अपॉन x प्लस 1 प्लस c अपॉन x प्लस 2. याला इक्वेशन 1 म्हणूया. त्यानंतर हे आपण फॉर्मॅटमध्ये लिहिलं, पार्शियल फ्रॅक्शनच्या फॉर्मॅटमध्ये लिहिलं. त्यानंतर x मायनस 1 x प्लस 1 x प्लस 2 ॲडिशन केलं तर काय येणार आहे, डिनॉमिनेटरला LCM येणार x मायनस 1 x प्लस 1 x प्लस 2. न्यूमरेटरला जो डिनॉमिनेटर त्याचा सोडून, म्हणजे a आहे, a चा डिनॉमिनेटर x मायनस 1 तो सोडून द्यायचा, राहिलेल्या दोन्हीनं मल्टिप्लाय करायचं. b ला मल्टिप्लाय करताना हा त्याचा डिनॉमिनेटर x प्लस 1 तो सोडून द्यायचा, राहिल्या दोघांनी मल्टिप्लाय करायचं. c अपॉन x प्लस 2 आहे तर x प्लस 2 सोडून द्यायचा, राहिलेले दोन त्यानं मल्टिप्लाय करायचं. म्हणजे इथं 3x स्क्वेअर प्लस 4x मायनस 5 इक्वल टू a इंटू x प्लस 1 x प्लस 2 प्लस b इंटू x मायनस 1 x प्लस 2 प्लस c इंटू x मायनस 1 x प्लस 1. डायरेक्ट आपण न्यूमरेटर घेतला. डिनॉमिनेटर तर हाच येणार आहे. याचा LCM काढून ॲडिशन वगैरे केलं तर डिनॉमिनेटर हाच येणार आहे, बदलणार आहे फक्त न्यूमरेटर. ते न्यूमरेटर कम्पेअर केले. आता ABCच्या व्हॅल्यू काढायच्या. ABCच्या व्हॅल्यू काढताना, म्हणजे A ची व्हॅल्यू काढताना B आणि C यांचे कोएफिशिएंट 0 ठेवायचे. A ची व्हॅल्यू काढताना B आणि C चे कोएफिशिएंट 0 ठेवायचे. म्हणजे आता आपल्याला A ची व्हॅल्यू काढायची आहे, B आणि C चे कोएफिशिएंट 0 ठेवायचं आहे. यामध्ये B आणि C मध्ये x मायनस 1 हा कॉमन आहे, सेम आहे. म्हणजे x ची व्हॅल्यू 1 ठेवली, 1 मायनस 1 0, 0 इंटू समथिंग 0, 1 मायनस 1 0, 0 इंटू समथिंग 0. म्हणजे B आणि C तिथं 0 येणार आहे. ते 0 आलं की आपल्याला जी व्हॅल्यू मिळेल ती फक्त A ची असेल. म्हणजे या दोन्हीमध्ये A ची व्हॅल्यू काढताना B आणि C 0 कसा येईल ते पाहायचं आहे. इफ x इक्वल टू 1 देन x ची व्हॅल्यू 1 घेतली, 3 इंटू 1 स्क्वेअर प्लस 4 इंटू 1 मायनस 5 इक्वल टू a इंटू ब्रॅकेट 1 प्लस 1 1 प्लस 2. B आणि C त्यांचे कोएफिशिएंट 0 येणार आहे, ते लिहायची काही गरज नाही. पुढे 3 प्लस 4 7, 7 मायनस 5
2 आले, इथं 2 आणि हा 3, 2 into 3 6a, म्हणजे a ची व्हॅल्यू 2/6 1/3 a ची व्हॅल्यू मिळाली. तसंच b आणि c च्या व्हॅल्यू काढायच्या. b ची व्हॅल्यू काढताना a आणि c मध्ये कॉमन काय आहे, तर x + 1 कॉमन आहे, म्हणजे x ची व्हॅल्यू -1 ठेवायची. इफ x = -1, then 3 into -1 square plus 4 into -1 -5 equal to x ची व्हॅल्यू -1 ठेवली म्हणजे a आणि c 0 झाले. राहिला b ब्रॅकेटमध्ये -1 -1 -1 + 2. त्यानंतर 3 -1 चा स्क्वेअर +1 म्हणजे 3 आले, -4 -5 -9 -9 + 3 -6 इक्वल टू हा -2 आला आणि हा 1 म्हणजे -2b. -2b ची व्हॅल्यू -6 आली, म्हणजेच b ची व्हॅल्यू 3 आली. b = 3. c ची व्हॅल्यू काढायची आहे. c ची व्हॅल्यू काढताना a आणि b मध्ये कॉमन काय आहे, x + 2 आहे, म्हणजे x ची व्हॅल्यू -2 ठेवायची. इफ x = -2, then 3 into -2 square plus 4 into -2 -5 equal to a आणि b कॅन्सल झाले, c ब्रॅकेटमध्ये -2 -1 -2 + 1 -2 चा स्क्वेअर +4 4 into 3 12 आले. हा -8 आणि हा -5 -13 12 - 13 -1 आले. -1 इक्वल टू हा -3 आणि हा -1 +3 म्हणजे इथं आले 3c. c ची व्हॅल्यू मिळाली -1/3. ए बी सी तिन्हीच्या व्हॅल्यू काढल्यात. या तिन्ही व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये ठेवायच्या, म्हणजे इक्वेशन 1 बिकम्स 3x² + 4x - 5 upon x - 1 x + 1 x + 2 इक्वल टू a ची व्हॅल्यू आली 1/3 1/3 upon x - 1. b ची व्हॅल्यू 3 आली म्हणजे +3 x + 1 प्लस c ची व्हॅल्यू आली -1/3 x + 2. इक्वेशन 1 मिळालं आपल्याला. म्हणजे ॲक्च्युअली ज्याचं इंटिग्रेशन काढायचं आहे त्याची व्हॅल्यू मिळाली, म्हणजेच I = इंटिग्रेशन ऑफ ब्रॅकेटमध्ये 1/3 x - 1 प्लस 3 x + 1 प्लस -1/3 x + 2 dx. सेपरेट इंटिग्रेशन द्यायचं. सेपरेट इंटिग्रेशन देताना 1/3 कॉन्स्टंट बाजूला 1/3 इंटिग्रेशन ऑफ 1/x - 1 dx प्लस 3 इंटिग्रेशन ऑफ 1/x + 1 dx minus 1/3 इंटिग्रेशन ऑफ 1/x + 2 dx. 1/3 1/x इंटिग्रेशन log x, म्हणजे 1/x - 1 चं इंटिग्रेशन log of x - 1. x चा कोएफिशियंट 1 त्यानं डिवाइड नाही केलं तरी चालतं, म्हणजे इथं मिळाले log of mod x - 1 प्लस 3 आहे तसा 1/x + 1 चं इंटिग्रेशन log of x + 1 मायनस 1/3 आहे तसाच 1/x + 2 चं इंटिग्रेशन log of x + 2
प्लस सी दिस इज अवर आन्सर. टाइप इंटिग्रेशन ऑफ पी एक्स प्लस क्यू अपॉन एक्स प्लस ए एक्स प्लस बी. दोन फॅक्टर आहेत, ए अपॉन पहिला फॅक्टर प्लस बी अपॉन दुसरा फॅक्टर. इव्हॅल्युएट 2x² - 3 अपॉन x² - 5 x² + 4 dx. एक्झाम्पल आहे तसं घेतलं. आता यामध्ये ऑब्झर्वेशन करायचं, आपला x² मुळे गोंधळ होऊ शकतो. इथं तर देताना टाईप दिलाय px + q अपॉन x + a x + b इक्वल टू a अपॉन x + a प्लस b अपॉन x + b. आता इथं पाहताना डिनॉमिनेटरला जे फॅक्टर आहेत x² - 5 आणि x² + 4 याला t मानायचं पार्शियल फ्रॅक्शन काढण्यापुरतं. म्हणजे टी मानायचं, पार्शियल फ्रॅक्शन काढायचं, टीची व्हॅल्यू x² आहे तशीच ठेवायची, कायमस्वरूपी टी ठेवायचा नाही आहे. पुट x² इक्वल टू टी फॉर फाइंडिंग पार्शियल फ्रॅक्शन ओनली. असे एक्झाम्पल असेल, म्हणजे डिनॉमिनेटरला फॅक्टरच जर स्क्वेअरमध्ये असेल तर त्या स्क्वेअरला x² टी मानायचा पार्शियल फ्रॅक्शन काढण्यापुरता. तर इथं 2t - 3 अपॉन t - 5 t + 4 इक्वल टू a अपॉन t - 5 प्लस b अपॉन t + 4. याला इक्वेशन 1 म्हणूया. आता जे झालेलं एक्झाम्पल आहे त्याच्याप्रमाणेच जायचं आहे. t + 4 न a ला मल्टिप्लाय होणार, t - 5 इंटू b होणार. डिनॉमिनेटर सेम आहे म्हणजे न्यूमरेटर कम्पेअर करायचा. 2t - 3 इक्वल टू a इंटू t + 4 प्लस b इंटू t - 5. आता आपल्याला इथं a आणि b च्या व्हॅल्यू काढायच्यात. a ची व्हॅल्यू काढताना b चा कोइफिशियंट 0 ठेवायचा, b ची व्हॅल्यू काढताना a चा कोइफिशियंट 0 ठेवायचा. आता a ची व्हॅल्यू काढायची आहे, b चा कोइफिशियंट 0 ठेवायचा आहे, t ची व्हॅल्यू 5 ठेवायची. 5 - 5 0. म्हणजेच इफ t इक्वल टू 5 देन 2 into 5 - 3 equal to a into bracket 5 + 4. 10 - 3 7 आले, 9a इक्वल टू म्हणजे a ची व्हॅल्यू 7 अपॉन 9. a ची व्हॅल्यू मिळाली. b ची व्हॅल्यू काढताना a चा कोइफिशियंट 0 ठेवायचा म्हणजे t ची व्हॅल्यू t + 4 असल्यामुळे t ची व्हॅल्यू -4 ठेवायची. If t equal to -4 then 2 into -4 -3 equal to b -4 -5 -8 -3 -11 -9b. म्हणजे इथं b ची व्हॅल्यू मिळाली 11 अपॉन 9. ह्या a आणि b च्या व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये ठेवायच्या. इक्वेशन 1 बिकम्स (2t - 3 अपॉन t - 5 t + 4 इक्वल टू a ची व्हॅल्यू आली 7 अपॉन 9 अपॉन t - 5 प्लस b ची व्हॅल्यू मिळाली 11 अपॉन 9 अपॉन t + 4. या व्हॅल्यू काढलेल्या आहेत आपण. आता इथं t ची व्हॅल्यू x² ठेवायची.
पार्शियल फ्रॅक्शनचं काम झालेलं आहे. म्हणजेच 2x² - 3 अपॉन x² - 5 x² + 4 इक्वल टू 7/9 x² - 5 प्लस 11/9 x² + 4. हे पार्शियल फ्रॅक्शन काढण्यापुरतं x² ची व्हॅल्यू t ठेवली होती. जर आपण x² ची व्हॅल्यू जर t घेतली नसती तर काय अडचण झाली असते आपली. इथं काय प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम इथं आला असता. टीच्या ऐवजी x² इक्वल टू -4 असं ठेवता आलं नसतं. कारण इंटिग्रेशन असू द्या किंवा डेरिव्हेटिव्ह असू द्या, हे सगळं रिअल पार्टवर चाललेलं आहे. आणि जर x² इक्वल टू -4 ठेवलं असतं तर त्याचा अर्थ काय आला असता, x इज कॉम्प्लेक्स नंबर आणि तो चालत नाही. कॉम्प्लेक्समध्ये कुठलंही इंटिग्रेशन नसतं. इंटिग्रेशन हे रिअल नंबरवर आहे सगळं. हे सगळे नंबर हे रिअल नंबर आहेत. म्हणजे इथं व्हॅल्यू काढता आली नसती म्हणून x² च्या ऐवजी t घेतलाय. I इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ 2x² - 3 त्याचा ब्रॅकेटमध्ये 7/9 अपॉन x² - 5 प्लस 11/9 अपॉन x² + 4 dx. 7/9 इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन x² - √5² dx प्लस 11/9 कॉन्स्टंट बाजूलाच ठेवायचा 1 अपॉन x² + 2² dx. 1 अपॉन x² - a² इंटिग्रेशन याचं 1 अपॉन x² - a² चं इंटिग्रेशन 1 अपॉन 2a लॉग ऑफ x - a अपॉन x + a म्हणजे इथे येणार x - √5 अपॉन x + √5 प्लस 11/9 आहे तसेच 1 अपॉन x² + a² याचं इंटिग्रेशन 1 अपॉन a tan इनवर्स x अपॉन a म्हणजे इथं 1 अपॉन 2 tan इनवर्स x अपॉन 2 प्लस c. I इज इक्वल टू 7 अपॉन 18 √5 लॉग ऑफ x - √5 अपॉन x + √5 प्लस 11 अपॉन 18 tan इनवर्स x अपॉन 2 प्लस c. This is our answer.